Hello everyone. In today's lecture, we are going to study about the three line of defense in the immune system. Now we have already started with the immunology point in which we have seen the normal flora of the microorganism present inside the host body. And the next point is three line of defense in the immune system. Now the body of any human being has developed the defense mechanism to control and cope up with the constant attack of microorganisms. Whenever there is attack of any particular microorganism, to prevent the host body, the immune system has been divided into three basic lines of defense, which acts against the pathogenic infections or the microorganisms which can cause harmful effect to the body. Now these three line of defenses are: first line of defense, which includes physical and chemical barrier, which prevents the entry of pathogen inside the body. And pathogen ची entry body मध्ये होऊ नये म्हणून first line of defense physical and chemical barrier म्हणून act करते. Then the second line of defense is the non-specific phagocytic, and the which comprises with the innate immunity. Now this second line of defense is non-specific. It produces defensive cells and proteins or inflammation and fear to stop the growth of harmful microorganisms when they enter through the first line of defense. And the third line of defense is directly related to the immune system, which produces specific lymphocytes, and through these T cell and B cell or lymphocytes, the antibodies are produced, which acts against the antigens or the foreign particles. Now all these three line of defense we will see study in detail one by one. First line of defense is this is now combination of physical and chemical barrier that prevents all the types of foreign agents from penetrating the outer layer of the body. Any foreign particle, if it tries to enter inside the body, the first line of defense acts as a barrier. It stops the entry or the penetration of the microorganisms or foreign particle inside the body, and it acts as a primary defense against the infectious diseases. म्हणजे इथे काय होतं की कुठलंही फॉरेन पार्टिकल बॉडीमध्ये एंटर होऊ नये म्हणून जे स्टॉप करण्यासाठी बॅरियर आहे, दॅट बॅरियर इज कॉल्ड एज फर्स्ट लाईन ऑफ डिफेन्स. अँड इट इज नॉट स्पेसिफिक, तर कुठलंही फॉरेन पार्टिकल असू दे, मग हार्मफुल मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतील किंवा डस्ट पार्टिकल असतील किंवा कुठलंही केमिकल असेल, तर त्यांचं टॉक्झिक केमिकल्सचं एंट्री बॉडीमध्ये होऊ नये म्हणून फर्स्ट लाईन ऑफ डिफेन्स ॲज अ बॅरियर म्हणून ॲक्ट करतं. Now there are different barriers included in the first line of defense. Then it may be intact skin, then mucous membrane, which prevents or releases different types of chemical secretions which restricts the growth of microorganisms or the entry of microorganisms inside the body. Now first we will see about the skin. Now you all might be knowing that skin is completely filled with different types of cells or keratin, which makes the skin impenetrable or waterproof and resist disruptive toxins and most invaders. The skin madhe kay asat, different types of cells present astat, ani he cells kay asat, इम्पेनिट्रेबल म्हणजे ह्या सेल्समधनं कुठलंही फॉरेन पार्टिकल पेनिट्रेट होऊ शकत नाही किंवा सेलच्या आत एंट्री करू शकत नाही. अँड इट ऑल्सो प्रोड्युसेस डिफरंट डेड सेल्स. नाव इन एव्हरी 40 मिनिट्स नियर अबाउट 1 मिलियन डेड सेल्स आर रिमूव्ह फ्रॉम द बॉडी,
And these with these dead cells, when they are removed with these dead cells, all the microbes are also replaced or removed from the body. Now, next one is mucous membrane. Now, you all might be knowing that all the inner surfaces are guarded by the mucous membrane. मग आपला respiratory tract असो किंवा digestive tract, urinary tract or reproductive system. These all the organs have the inner lining of the mucous membrane, which secretes or traps the entry of microorganisms and helps our body to stop it from the infection. आता हे म्युकस मेम्ब्रेन काय करतं, काही पर्टिक्युलर केमिकल सिक्रेशन परफॉर्म कॅरी आउट करतं. आणि या केमिकल सिक्रेशनमुळे हे स्टिकी नेचरमुळे काय होतं, जे पण मायक्रो ऑर्गॅनिझम बॉडीमध्ये एंटर करण्याचा प्रयत्न करतात ते तिथेच स्टिक होऊन जातात किंवा त्यांची जी फर्दर मुवमेंट आहे ती स्टॉप होऊन जाते. सो हे मायक्रो ऑर्गॅनिझम सेलपर्यंत जाऊन इन्फेक्शन कॉज करू शकत नाही. देन ऑल्सो हेअर लाईन्स आर प्रेझेंट इनसाईड द नोज विच ॲक्ट्स ॲज अ फिल्टर टू द मायक्रो ऑर्गॅनिझम्स. म्हणजे मायक्रो ऑर्गॅनिझम्स त्याला बाइंड होऊन आत बॉडीच्या आतमध्ये एंटर करू शकत नाही. देन स्वेट प्रोडक्शन इज ऑल्सो देअर अँड दिस स्वेट इज प्रोड्यूस्ड बाय द ग्लँड्स. आणि हे स्वेट्स ज्यावेळेस प्रोड्यूस होतात या स्वेटिंग सोबतच जे पण मायक्रो ऑर्गॅनिझम बॉडीवरती प्रेझेंट असतील ते वॉश आउट होऊन जातात. आणि स्वेटमध्ये ॲसिडिटी स्वेटची जास्त असल्यामुळे बॅक्टेरियल जी ग्रोथ आहे ती बॅक्टेरियल ग्रोथ स्लो होते. सो स्वेट प्रोडक्शन इज ऑल्सो इन्क्लुडेड इन द फर्स्ट लाईन ऑफ डिफेन्स. देन वी हॅव ऑलरेडी डिस्कस दॅट म्युकस मेम्ब्रेन प्रोड्युसेस स्टिकी म्युकस. अँड हे जे स्टिकी म्युकस आहे ते काय करतं, ट्रॅप करतं किंवा स्टॉप करतं मायक्रोबियल एंट्री. देन सलायवा अँड टीयर्स. सलायवा आणि टीयर्समध्ये डिफरंट टाईपचे एन्झाईम्स प्रेझेंट असतात विच आर कॉल्ड एज लायसोझाइम्स. अँड दीज लायसोझाइम्स कॅन किल द बॅक्टेरिया बाय रप्चरिंग देअर सेल वॉल्स. लायसोझाइम्स हॅव द ॲबिलिटी टू ब्रेक द सेल वॉल ऑफ द हार्मफुल बॅक्टेरिया अँड अल्टिमेटली दे विल गेट किल्ड अँड बॉडी विल बी प्रिव्हेंटेड विथ द डिफरंट इन्फेक्शन्स. देन द सिरेमिन. सिरेमिन इज प्रेझेंट इनसाइड द इयर which protects our ear or the internal parts from the entry of harmful particles. It may be dust particles or harmful microbes inside the body. This was all about the first line of defense, which is only the physical or chemical barrier which stops the entry of non-specific particle. मध्ये कुठलंही पार्टिकल असू त्या पार्टिकलचं एंट्री बॉडीमध्ये होऊ नये म्हणून फर्स्ट लाईन ऑफ डिफेन्स ॲक्ट करत असते. इफ एनी पर्टिक्युलर मायक्रो ऑर्गॅनिझम इन्वेड्स द फर्स्ट लाईन ऑफ डिफेन्स, जर फर्स्ट लाईन ऑफ डिफेन्समधून जर एखादं पार्टिकल आतमध्ये एंटर झालं, बॉडीमध्ये एंटर झालं, तर सेकंड लाईन ऑफ डिफेन्स ॲक्ट करते. नाव सेकंड लाईन ऑफ डिफेन्स इट ॲक्ट्स अगेन्स्ट द इन्फेक्शन विच आर नॉन स्पेसिफिक सेल्युलर रिस्पॉन्स. आता हे नॉन स्पेसिफिक सेल्युलर रिस्पॉन्स कसं करतं की कुठल्याही प्रकारचं सेल बॉडीमध्ये एंटर करतं, कुठल्याही प्रकारचं फॉरेन पार्टिकल बॉडीमध्ये एंटर झालं की त्याला एनगल्फ करण्याचं किंवा फॅगोसायटोसिसची प्रोसेस कॅरी आउट करण्याचं काम सेकंड लाईन ऑफ डिफेन्समध्ये केलं जातं. इथे डिफरन्शिएट केलं जात नाही की वेदर ते हार्मफुल आहे की नाही आहे. हे फॉरेन पार्टिकल बॉडीमध्ये एंटर झालं की त्याला रिमूव्ह करण्याचं काम सेकंड लाईन ऑफ डिफेन्समध्ये केलं जातं. अँड सेकंड लाईन ऑफ डिफेन्समध्ये ते काय करतात, मायक्रो ऑर्गॅनिझमची ग्रोथ इनहिबिट करतात किंवा त्यांना कम्प्लीट डिस्ट्रॉय करण्याचं काम सेकंड लाईन ऑफ डिफेन्समध्ये केलं जातं. आता ह्या सेकंड लाईन ऑफ डिफेन्समध्ये डिफरंट मेकॅनिझम्स आहेत. फर्स्ट वन इज फॅगोसायटोसिस. फॅगोसायटोसिस मीन्स एनगल्फमेंट ऑफ एनी पॅथोजन. मग कुठलंही पॅथोजन किंवा मायक्रो ऑर्गॅनिझम ज्यावेळेस बॉडीमध्ये एंटर करतात त्याला आयदर एनगल्फ केलं जातं, त्यानंतर त्याचे टिश्यूज डॅमेज केले जातात बाय युझिंग डिफरंट सेल्स लाईक न्यूट्रोफाइल्स अँड मॅक्रोफायजेस. आता मॅक्रोफायजेस अँड न्यूट्रोफाइल्स काय करतात, डायरेक्ट फॅगोसायटोसिसची प्रोसेस कॅरी आउट करून तो सेल्फ एनगल्फ करून त्याचं डिस्ट्रक्शन करतात आणि बॉडीमधनं बाहेर फेकले जातात. देन
eosinophils. These eosinophils cell produces or discharge some of the destructive enzymes. आता हे destructive enzymes काय करतात? Neutrophils आणि macrophages जर एखादा फॉरेन पार्टिकल खूप मोठा असेल आणि हे सेल्स जर फॅगोसाइटिसिस प्रोसेस नसेल कॅरी आउट करू शकत किंवा त्या मोठ्या पार्टिकल्सला एनगल्फ करता येत नसेल तर इओसिनोफिल काय करतात? ह्या एन्झाईम सिक्रेट करून ह्या मोठ्या पार्टिकल्सचं ब्रेकडाऊन करण्याचं काम करतात किंवा त्यांना डिस्ट्रक्ट करण्याचं काम करतात. अँड द नेक्स्ट सेल आर नॅचरल किलर सेल्स विच रिमूव्ह द ॲबनॉर्मल सेल फ्रॉम द बॉडी. आता हे ॲबनॉर्मल सेल ग्रोथ जर झाली तर कॅन्सर होण्याचे चान्सेस असतात. मग हे जे ॲबनॉर्मल सेल बॉडीमध्ये प्रोड्यूस झाले आहेत किंवा एंटर झाले आहेत त्या ॲबनॉर्मल सेलला रिमूव्ह करण्याचं काम नॅचरल किलर सेल करत असतात. देन सम ऑफ द इंटरफेरॉन प्रोटीन्स आर ऑल्सो प्रोड्यूस्ड. वेन एवर एनी व्हायरल प्रोटीन ऑर व्हायरस एंटर्स इनसाइड द बॉडी the interferons are produced and these interferons bind to the cell which are infected to the through viruses. Virus ni infect kelela cells la interferons bind karun tanna stimulate kartat to produce antiviral agents. And whenever the antiviral agents are produced, these antiviral agents stop the रेप्लिकेशन ऑफ व्हायरसेस. मग व्हायरसच्या डिफरंट सेल कॉपीज तयार होऊ शकत नाही आणि व्हायरसची ग्रोथ तिथेच काय होते, स्टॉप होऊन जाते. सो प्रोडक्शन ऑफ इंटरफेरॉन्स इज व्हेरी इम्पॉर्टंट टू स्टॉप द व्हायरल ग्रोथ इनसाइड द बॉडी. अँड डिफरंट टाइप्स ऑफ कॉम्प्लिमेंट सिस्टीम. नाउ कॉम्प्लिमेंट सिस्टीम ऑलरेडी वी हॅव सिस्टम दॅट इज डिस्ट्रक्शन ऑफ पॅथोजन्स, म्हणजे सेल लायसिस करायचं, सेलचं ब्रेकडाऊन करायचं. देन to produce the process of phagocytosis, then stimulation of inflammation, inflammation means swelling, and chemotaxis which is attacked by macrophages or neutrophils. Now inflammation, तर हे second line of defense मध्ये सेलसोबतच, म्हणजे न्यूट्रोफाइल्स असतील, मॅक्रोफॅजेस असतील, इओसिनोफिल्स असतील, ह्या सेलसोबतच आणखी एक मेकॅनिझम ॲक्ट होतं अगेन्स्ट द एंट्री ऑफ फॉरेन पार्टिकल्स विच इज इन्फ्लेमेशन. जेव्हा पण बॉडीला एखादी इंजुरी होते किंवा एखादं टिश्यू डॅमेज होतं, आफ्टर दिस इन्फ्लेमेशन प्रोसेस चालू होते. म्हणजे तिथे एखादा जर आपल्याला इंजुरी झाली तर तिथे रेडनेस होतं, त्यानंतर हीट इन्क्रीज होते, टेम्परेचर वगैरे इन्क्रीज होतं, स्वेलिंग होते आणि पेन होतं. म्हणजे आपल्याला ह्या सिम्टम्स दिसतात. एखादी जखम झाली की आपल्याला ॲटोमॅटिकली तिथून ब्लड बाहेर येत असतं, त्यानंतर पेन होते, रेडनेस दिसतं आणि पूर्ण तिथे पेन जाणवतं. नाव दीज आर द साइन्स ऑफ इम्युन सिस्टीम. इम्युन सिस्टीम जरी प्रोड्यूस झालेली असते किंवा डेव्हलप झालेली असते विच ॲक्ट्स अगेन्स्ट द pathogenic bacteria. Now redness is caused due to blood flow to the damaged area. Ata blood jithe pan damage zalela asel tissue tithe continuous blood flow hot asto ani blood flow zalyamule tithe redness observe hote. Tyanantar heat, javes blood flow increase hoto that time temperature tya area madhe injury zalyacha area madhe increase hota. आणि हे इन्क्रीज झालेलं टेम्परेचर मेटाबॉलिक प्रोसेसचा जो रेट आहे सेलचा तो इन्क्रीज करतं. देन स्वेलिंग, स्वेलिंग म्हणजे सूज येणे. नाव हिस्टामाइन मेक्स द कॅपिलरीज मोर परमिएबल दॅन द युजुअल. मग हिस्टामाइन प्रोटीन काय करतात की ज्या पण कॅपिलरीज आहेत त्याची परमिएबिलिटी इन्क्रीज करतात. अँड देन पेन इट कॉजेस टू प्रोटेक्ट द एरिया फ्रॉम द ॲडिशनल इंजुरीज. म्हणजे अजून इंजुरीज होऊ नये त्यासाठी प्रोटेक्शन म्हणून पेन जनरेट होतो. Then next step is fear. Now why does fear is caused? Whenever any foreign particle enters inside the body or any pyrogen. Pyrogens are the agents which causes fear. Now pyrogen body mein enter zalyanantar ka hota body temperature increase hote and this body temperature helps the body to fight against the bacterial infections.
by slowing the growth of bacteria and stimulating the body defense mechanism. टेम्परेचर इन्क्रीज झाल्यामुळे काय होतं, बॅक्टेरियाची जी ग्रोथ आहे ती बॅक्टेरियाची ग्रोथ स्लो होऊन जाते आणि बॉडीचं जे डिफेन्स मेकॅनिझम आहे किंवा इम्युन सिस्टीम आहे ती स्टिम्युलेट होऊन त्या बॅक्टेरियाच्या अगेन्स्ट फाईट करू शकते. सो द टेम्परेचर इज डेव्हलप ऑर द फ्युअर इज पर्सन सफर्स विथ थ्रू फ्युअर टू स्टॉप द ग्रोथ ऑफ हार्मफुल मायक्रो ऑर्गॅनिझम अँड प्रिव्हेंट अवर बॉडी फ्रॉम द इन्फेक्शन. And this was all about second line of defense. Second line of defense madhe mag different cells kay karta phagocytosis chi process carry out karu shaktat kya inflammation hota jeva kadhi injury hoil tithe immediately cells response generate hoto ani fuel generation hota so that harmful bacteria chi growth aplyala kay karta yel stop karta yel. Then the next one is third line of defense. Jeva kadhi ha doni process je first line of defense ani second line of defense madhun ह्या सेल्स एंटर होतात, जर फर्स्ट लाईन ऑफ डिफेन्स आणि सेकंड लाईन ऑफ डिफेन्स मायक्रोबियल कॉन्सन्ट्रेशन स्टॉप करू शकले नाही किंवा मायक्रोबियल ग्रोथ स्टॉप करू शकले नाही, तर थर्ड लाईन ऑफ डिफेन्स ॲड करायला सुरुवात होते. अँड दीज थर्ड लाईन ऑफ डिफेन्स eliminates the infection agents and prevent the body from the infection. At the third line of defense mare ka hota, it is the final line of defense which acts against the infections. At the yacha madhe different type che lymphocytes kay kartat, antibodies produce kartat. Jeva pan antigen enter hota ki ekada foreign particle body madhe enter hota, tacha against बॉडीमध्ये काय केलं जातात, अँटीबॉडीज प्रोड्यूस केले जातात आणि हे अँटीबॉडी प्रोडक्शन जे आहे इट इज इन्क्लुडेड इन द थर्ड लाईन ऑफ डिफेन्स. अँड इट थर्ड लाईन ऑफ डिफेन्स जनरली ॲक्ट्स इन द टू स्टेप्स. फर्स्ट स्टेप इज रिकग्निशन ऑफ द पॅथोजन ऑर फॉरेन मॉलिक्युल. जेव्हा पण एखादं पॅथोजन किंवा हार्मफुल मायक्रोऑर्गॅनिझम बॉडीमध्ये येतं त्याला रेकग्नाइज केलं जातं की हे कुठल्या प्रकारचं बॅक्टेरिया किंवा इन्फेक्शन कॉज करू शकतं. अँड आफ्टर रिकग्निशन ह्या पॅथोजनच्या किंवा मायक्रो ऑर्गॅनिझमच्या अगेन्स्ट काय केलं जातं, मग इम्युन सिस्टीम जनरेट होते किंवा त्याच्या अगेन्स्ट अँटीबॉडीज प्रोड्यूस करून त्याची ग्रोथ काय केली जाते, स्टॉप केली जाते. मग यात मेकॅनिझम कसं होतं की बी जेव्हा पण एखादं अँटीजन एंटर होतं तर बी सेल्स काय करतात, ह्या अँटीजनच्या अगेन्स्ट स्पेसिफिक अँटीबॉडीज प्रोड्यूस करतात. स्पेसिफिक अँटीबॉडीज मीन्स विच बाइंड्स टू दॅट पर्टिक्युलर अँटीजन अँड डिस्ट्रॉईड. मग हे अँटीबॉडीज प्रोड्यूस केले का, मात्र सिंगल किंवा डिफरेन्शिएटिंग बी सेल्स मिलियन्स ऑफ अँटीबॉडीज प्रोड्यूस करू शकतात. मग ह्या अँटीबॉडीज काय करतात, डिटेक्ट करतात डिफरंट टाईपचे अँटीजन्सला आणि टी हेल्पर सेल्स काय करतात, बी सेल्सचं ॲक्टिवेशन करून अँटीबॉडीज प्रोड्यूस मास अँटीबॉडीज कमी कमी टाईममध्ये जास्तीत जास्त अँटीबॉडीज कशा प्रोड्यूस होतील हे बघतात. मग बोथ बी सेल आणि टी सेल डिफरन्शिएट होतात, म्हणजे ते त्यांचं व्हॅरिएशन होतं इन टू मेमरी सेल आफ्टर द ॲक्टिवेशन अँड कन्फर्मिंग द लाँग टर्म इम्युनिटी टू द पॅथोजन. म्हणजे जेव्हा एखादा पॅथोजन बॉडीमध्ये आलं, अँटीबॉडीज प्रोड्यूस झाल्या की ते अँटीजन रिमूव्ह केलं जातं किंवा डिस्ट्रॉय केलं जातं, ते फॉरेन पार्टिकलला किल केलं जातं. एकदा का ते किल झाले की मग ह्या बी सेल आणि टी सेल काय करतात, मेमरी सेल प्रोड्यूस करतात. आणि ह्या मेमरी सेल काय करतात, बॉडीमध्ये जर सेम अँटीजन परत एंटर झाला तर त्याच्या अगेन्स्ट इमिजिएटली इम्युन सिस्टीम जनरेट होते आणि ते फॉरेन पार्टिकल इन्फेक्शन कॉज करण्याआधीच रिमूव्ह केलं जातं किंवा बॉडीमधनं इलिमिनेट केलं जातं. दिस इज द थर्ड लाईन ऑफ डिफेन्स. दिस वर ऑल द थ्री लाईन ऑफ डिफेन्स विच इन्क्लूड्स फिजिकल बॅरियर इन फर्स्ट लाईन ऑफ डिफेन्स, सेकंड वन इज युअर नॉन स्पेसिफिक इम्युन रिस्पॉन्स अँड थर्ड वन इज युअर ॲक्च्युअल इम्युन रिस्पॉन्स ऑर फायनल डिफेन्स अगेन्स्ट द इन्फेक्शियस सेल्स. थँक्यू.